नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकण 7 लाईव्ह बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सनं। हिम्मत असेल तर सिंधुरत्न योजना सुरू करून दाखवा, वैभव नाईकांचं राणे केसरकरांना आव्हान। मालवणात वीज वाहिन्यांचं काम बोगस, दत्ता सामंत यांचा आरोप। आणि 11वी प्रवेश प्रक्रियेचा पालक विद्यार्थ्यांना त्रास, सतीश सावंत यांची टीका। आता पाहूया सविस्तर बातम्या। वाढवण बंदरासाठी करण्यात येणारा सर्वे स्थानिकांनी उधळून लावलाय, पाहूयात। मालवणात टाकण्यात येणाऱ्या भूमिगत वीज वाहिन्यांचं काम बोगस असल्याचा आरोप शिवसेना जिल्हा प्रमुख दत्ता सामंत यांनी केला आहे। आज सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये MSCB कडून जी केबल भूमिगत केबल लाईन टाकण्यात येते, या संदर्भात बऱ्याचशा गावातून काही फोटो, काही व्हिडिओ आम्ही सुद्धा प्रत्यक्ष फिरत असताना पाहायला मिळत आहे की जी ही केबल टाकते आहे, केबलला जी इस्टिमेटमध्ये खोदाई आहे, ती खोदाई बऱ्याचशा ठिकाणी ती खोदाई कमी केलेली दिसते। केबल टाकताना त्या रीतीचा जो वापर केला पाहिजे तो काही ठिकाणी तर 100% केलाच नाही, आणि जिथे कुठे केला असेल तिथे 10-15% केलेला आहे। कारण मुळात संपूर्ण लेअर हा रेतीचा असला पाहिजे। कारण 2 केबल जेव्हा भूमीतून जातात, जमिनीतून जातात अंडरग्राऊंड, तेव्हा मॉइश्चर पकडू नये आणि केबल शॉर्ट होऊ नये याच्यासाठी तो रेतीचा वापर केलेला आहे। आणि प्रत्येक गावातील ज्या ज्या ठिकाणी केबल टाकतात सर्वच नागरिकांनी, कारण भूमिगत केबल ही आता होते आहे, भविष्यात ही केबलमध्ये काही प्रॉब्लेम झाले तर आपली लाईट कायमची बंद होईल, यासाठी ज्या ज्या ठिकाणी केबल टाकतात त्या ठिकाणी केबलवरती ती बरोबर टाकतायत का, इस्टिमेटमध्ये टाकतायत काय, खोदाई बरोबर करतायत का, रेती बरोबर घालतायत का, याची सुद्धा पाहणं करणं सर्व ग्रामस्थांची जबाबदारी आहे। आज बऱ्याच ठिकाणी केबल जी टाकली आहे, कॉन्ट्रॅक्टर कोण आहे, कॉन्ट्रॅक्टरने सब कॉन्ट्रॅक्टर अनेक नेमलेले आहेत। जे सब कॉन्ट्रॅक्टर आहेत त्यांना कशा प्रकारे केबल टाकायचे याचं ज्ञान पण सुद्धा नाही। त्या ठिकाणी कुठल्याही साईडवरती इंजिनियर कुठे दिसत नाही, कारण एखादी कंपनी ज्यावेळी असं काम घेतं तेव्हा त्या टेंडरमध्ये नमूद केलेलं असतं की त्याच्या कंपनीकडे की ठराविक इंजिनियर सॅलरीवरती त्या कंपनीकडे असले पाहिजे, आणि जिथे काम चालू आहे तिथे कंपल्सरी कंपनीचा, ज्या कंपनीला टेंडर मिळाले त्या कंपनीचा इंजिनियरची देखरेखीखाली ते काम झालं पाहिजे। या जिल्ह्यामध्ये कुडाळ मालवण मराठवाडा जिल्हा या कुडाळ मालवणमध्ये कुठेही कॉन्ट्रॅक्टरचा इंजिनियर दिसत नाही, कॉन्ट्रॅक्टर कोण आहे तो माहिती नाही, कॉन्ट्रॅक्टरने जे सब कॉन्ट्रॅक्टर दिले आहेत त्यांना कसं काम करायचं ते माहीत नाही। ते पूर्णप्रमाणे या ठिकाणी हे बोगस काम चाललेलं आहे। आणि सन्माननीय आमदार निलेशजी राणे जे व्हिडिओ आलेले आहेत, ज्या ज्या गावातून खोदाई शाळेत कशाप्रकारे रेती विना केबल टाकले ते व्हिडिओ आलेले आहेत, ते साईटवरती आम्ही प्रत्यक्ष जाऊन अधिकाऱ्यांना घेऊन तिथे खोदून हे जनतेला आणि अधिकाऱ्यांना आम्ही दाखवून देणार आहोत। आणि जर ज्या ज्या ठिकाणी आम्ही खोदकाम करू आणि त्या ठिकाणी जर इस्टिमेटप्रमाणे जर मिळालं तर खोदकामांचं आणि जे काय नुकसान झालं आहे त्याचे सुद्धा आम्ही संघटनेच्या माध्यमातून त्याचे पैसे आम्ही त्यांना भरू, नुसतं आम्ही खोदायला सांगणार नाही। पण जर चुकीचं मिळालं
तर 100% या चुकीचं काम या जिल्ह्यात चाललेलं आहे, मतदारसंघात चाललेलं आहे असं माझं म्हणणं आहे. आणि ज्या केबलवरती जी कवर टाकतायत सिमेंटची, ती कवर फक्त नामदारी टाकतायत, ती निकृष्ट दर्जाची केबल आहे, ती क्वालिटी कंट्रोलला तिचा दर्जा तो सुद्धा तपासण्यासाठी आम्ही पाठवणार आहोत. कारण केबलवरती जे कवर टाकतायत ती 100% फुटतायत, कुठे टाकत नाही. मला कुठेही सुरक्षित माती टाकल्यानंतर ते कवर आपल्याला पाहायला मिळणार नाही. खोदल्यानंतर तुम्ही बघून घ्या. अशा प्रकारचं या भूमिगत केबलचं काम चाललेलं आहे. आणि शेवटची गोष्ट, जी रस्त्याच्या बाजूने जी केबल खोदलेली आहे आणि आज पावसाळी एसटी वाहतूक आहे, वाहनाची वाहतूक आहे, शाळेत मुलं जात आहेत, बऱ्याचशा गावामध्ये खोदकाम केलेले केबलवरती नूतन रिपेरिंग तो रस्ता न केल्यामुळे एसटी वाहतूक बंद झालेली आहे. उदाहरणार्थ तारकर्ली देवबाग असेल. मी सूचना देतो आहे, जर या 2-4 दिवसात जर ती रस्ते या लोकांनी दुरुस्त नाही केले तर आम्ही त्या डिपार्टमेंटवरती आमचा शिवसेनेचा मोर्चा घेऊन त्या अधिकाऱ्यांना आम्ही त्या ठिकाणी जाब विचारू आणि त्या ठिकाणी घेऊन जाऊ आणि त्यांना हे निदर्शनास आणून देऊ, एवढी मी सूचना देतोय. आणि सन्माननीय आमदार साहेब उद्या आल्यानंतर हे सगळे जे काही गोष्टी आहेत त्यांच्या कानावरती घेऊन त्यांचं सुद्धा लक्ष आहे या सर्व गोष्टींवरती. त्यामुळे सर्व जबाबदार अधिकाऱ्याला, कॉन्ट्रॅक्टरला घेऊन जे आमच्याकडे काही तक्रारी आहेत, जे काही व्हिडिओ आलेले आहेत त्या साईडचं आम्ही त्या ठिकाणी जाऊन हा पदपारश आम्ही पाडल्याशिवाय राहणार नाही, तेवढी या प्रसंगी सूचना देतो. माजी मुख्यमंत्री खासदार नारायण राणे यांच्या मार्गदर्शनाखाली आगामी निवडणुकीत महायुतीचा झेंडा फडकवणार असा निर्धार शिवसेना जिल्हा प्रमुख दत्ता सामंत यांनी केला आहे. पाहूयात. शिवसेनेचा वर्धापन दिन 19 जूनला संपन्न झाला. आता नंतर सन्माननीय शिवसेनेचे मुख्य प्रमुख आमचे महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आता उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब, डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी या वर्धापन दिनी प्रत्येक संपर्क मंत्री यांना सूचना केल्या की प्रत्येकाने आपापल्या मतदारसंघामध्ये आपल्यावरती जी जबाबदारी दिली आहे याप्रमाणे पूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रत्येकाने जाऊन शिवसेना मजबूत करण्यासाठी, शिवसेना संघटना ही चांगली जोमाने काम करते आहे काय, संघटना मजबूत होते आहे काय, याच्यासाठी त्या ठिकाणी जाऊन ही संघटना प्रत्येक जिल्ह्यामध्ये एक सक्षम शिवसेना संघटना त्या ठिकाणी बनवा. प्रमुख कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन करा आणि सन्माननीय शिंदे साहेबांना अभिप्रेत असलेली शिवसेना प्रत्येकाने आपापल्या जिल्ह्यामध्ये जाऊन अशा प्रकारे कार्यकर्त्यांना पाठबळ देऊन संघटना मजबूत करावी अशा सूचना दिल्या. आणि याच अनुषंगाने ही सगळी मंडळी शनिवारी आपल्या जिल्ह्यामध्ये येणार आहेत. तरी या सर्वच जे प्रमुख पदाधिकारी आहेत या सर्व पदाधिकाऱ्यांनी वेळेवरती या सभेला सर्वांनी उपस्थित राहावे असं मी आवाहन करतो आहे. आणि शिवसेना कुडाळ, मालवण असो, सिंधुदुर्ग जिल्हा असो, या ठिकाणी आमचे केसरकर असतील, इथे निलेजी असतील, यांच्या मार्गदर्शनाखाली अतिशय चांगल्या प्रकारे सर्व कार्यकर्ते काम करत आहेत. शिवसेनेमध्ये वेगवेगळ्या उभाटामधून मोठ्या संख्येने सुद्धा आज प्रवेश करत आहेत. या कुडाळ, मालवणमध्ये सन्माननीय निलेजी ज्याप्रमाणे काम करत आहेत त्यांच्या कामावरती प्रेरित होऊन, विश्वास ठेवून असंख्य उभाटाचे कार्यकर्ते व अन्य कार्यकर्ते, ग्रामस्थ शिवसेनेचा झेंडा आपल्या हातामध्ये घेत आहेत. आपल्याला सोशल मीडियाच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळते आहे. त्यामुळे निलेजींच्या वरतीसुद्धा आता अतिशय मोठी जबाबदारी आली आहे की जे लोक आपल्यावरती विश्वास ठेवून त्या शिवसेने संघटनेमध्ये येत आहेत, आम्ही सर्वच जबाबदार पदाधिकारी जे पक्षामध्ये प्रवेश करत आहेत त्या सर्वांचं स्वागत करतो आहे. त्यांची अडीअडचणी जाणून घेतो आहे, त्यांच्या समस्या जाणून घेतो आहे. हे सगळे समस्या सोडवण्याचं काम एक समाजकार्य, कारण 80% समाजकार्य आणि 20% राजकारण याच्यातून शिवसेनेचा जन्म झालेला आहे. आणि ही समस्या सोडवण्याचं आम्ही सर्व मंडळी आम्ही काम करतो आहे. आम्हाला ह्या जिल्ह्यामध्ये माझ्यासारख्या एका कार्यकर्त्याला
समाजकार्य कसं करावं, लोकांच्या समस्या कशा सोडवावे याची संपूर्ण आम्हाला बाळगून सन्माननीय महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री विद्यमान खासदार सन्माननीय नारायणरावजी राणे यांच्याकडून आम्हाला मिळालेलं आहे. सन्माननीय राणे साहेबांनी आम्हाला कार्यकर्ते म्हणून घडवले, नावारूपाला आणलं. मार्गदर्शन हे अंतिम मार्गदर्शन आम्ही राणे साहेबांचं मानतो आणि राणे साहेबांच्याच मार्गदर्शनामध्ये महायुती कशी भक्कम होईल, महायुती या जिल्ह्यामध्ये जेव्हा विडेक्षण होतील तेव्हा महायुतीचा झेंडा हा 100% फडकला पाहिजे. त्याच्यासाठी आम्ही सर्वजण काम करतो आहे आणि हे काम करत असताना आम्हाला यशसुद्धा मिळत आहे आणि आमचे आमदारसुद्धा दिवसरात्र काम करून दिलेला शब्द हे पूर्ण करत आहेत. त्यामुळे लोकांची सुद्धा अपेक्षा सन्मान्य आमदार साहेबांकडे खूप वाढलेली आहे आणि आमदार साहेब जे जे प्रश्न शब्द देतात, बोलतात ते 100% वेळेवर पूर्ण करून देतात. अशा प्रकारचं एक आमदारांबद्दलचं वातावरण संपूर्ण कुडाळ मालवणमध्ये आज जनतेमध्ये पाहायला मिळत आहे. चांगलं वातावरण पाहायला मिळत आहे. त्यामुळे सर्व कार्यकर्त्यांना सुद्धा युवकची संघटना असो, आपली बेसिकची संघटना असो, महिला संघटना असो, ही सर्वच मंडळी आज एक समाजकार्य म्हणून शिवसेनेचं प्रामाणिक या जिल्ह्यामध्ये काम करत आहे. श्री एकमुखी दत्त मंदिर व वासुदेवानंद सरस्वती मंदिर सबनीसवाडा सावंतवाडी इथं आषाढ शुद्ध प्रतिपदे रोजी सालावादप्रमाणे परमपूज्य श्री टेंबेस्वामी महाराज पुण्यतिथी साजरी करण्यात आली आहे. या निमित्तानं सकाळी एकमुखी दत्तपूजा, एकादशमी व लघुरुद्र, श्री सत्यदत्त महापूजा, श्रींची आरती, महाप्रसाद आरती, श्री टेंबेस्वामी पालखी सोहळा, भजनादी कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. मोठ्या संख्येने भाविक भक्तगणांनी या कार्यक्रमास उपस्थित राहून स्वामी दर्शनाचा व महाप्रसादाचा लाभ घेतला. यावेळी श्री दत्त मंदिर व वासुदेवानंद सरस्वती मंदिर स्थानिक व्यवस्थापन समितीचे पदाधिकारी, भक्त मंडळी उपस्थित होते. कृषी विभागामार्फत शेतकऱ्यांना वाटप करण्यात आलेल्या महत्त्वाच्या खतांचा तुटवडा असल्यामुळे शेतीची कामं मोठ्या प्रमाणावरती रखडली आहेत. यावर युवासेना प्रमुख सुशांत नाईक आक्रमक झालेले पाहायला मिळाले. पाहूयात. मला किती वेळ बोलावं लागतो साहेबांनी बोलवलं नाही, मला आता जरूर मिळाला आयच्याकडून फोन झाला तो 4 लवकर यायचं ना. काय कृषीचे काही प्रॉब्लेम तुम्हाला गाडी पाठवली आहे, गाडी पाठवली तुम्हाला कशी काय म्हणजे एक करू नका. काही गोष्टी लवकर यायला पाहिजे. आता कृषीचा मला सांगा, कृषीचा विषय आहे. कृषीच्या आता तुमच्याकडे पाठपुरवठा किती आहे, कमी आहे, काय आहे माहिती आहे का? तुमच्या तुम्ही एक अधिकारी असते ना, तुम्ही एक डॉक्टर कर्मचारी असता, तुम्हाला तर माहिती पाहिजे ना किंवा तालुक्यात शॉर्टेज आहे का. आता खरं शॉर्टेज असताना तुम्ही आता काय करा, तुम्ही काय करूची भूमिका काय घेणार आहे तुम्ही ते सांगा. क्वालिटी कंट्रोलचा काय संबंध करायचा, बोगस कर्ज बोलत नाही आम्ही. कर्ज पुरवठा कमी आहे आज काय होणार आहे. खत जेव्हा कमी होत आहे ना, आता ही शॉर्टेज होत आहे, त्याच्यात खाजगी जे विक्रेते आहेत खताचे त्याचा फायदा होणार आहे आणि यांचं त्याच्यावरती लक्ष राहणार नाही. त्यांना सांगा तुम्ही लक्ष राहणे म्हणजे दुप्पट तिप्पट दराने खतं घ्यावी लागणार आहे. 8 दिवसात आला नाही त्याचा काही उपयोग नाही. तुम्ही आता 8 दिवसात कर्ज उपलब्ध करा, सगळीकडे केलं पाहिजे, नाही तर तुमच्या मोर्चा काढणार तुमच्यावर. लक्षात ठेवा. युरिया आणि DAPचं पण नाही आहे, पण नाही आहे.
कृषी विभागात खतांचा तुटवडा आहे म्हणून आम्ही तहसीलदार देवगड आर.जे. पवार यांची आज भेट घेतलेली आहे. आमच्या शिष्टमंडळामध्ये आमचे तालुका प्रमुख जोगल साहेब असतील, जयेश नर असतील, नारकर असतील, कक्षा ठाकूर मॅडम असतील आणि सर्वच पदाधिकारी उपस्थित आहेत. आणि खरं म्हणजे शेतकऱ्याविषयीचे हा जो खताचा तुटवडा आहे, म्हणजे भात शेती ही आता जवळजवळ झालेली आहे. आंब्याचा सीझन आहे, येत्या काळात जो आंब्याचा खताचा सीझन आहे तो पण आता आलेला आहे. आणि अशा असताना सुद्धा कृषी विभागाने जो सुफला असेल, DAP असेल आणि अनेक खतं असतील, यांचा तुटवडा या ठिकाणी झालेला आहे. आणि ह्या तुटवड्याचा आढावा कृषी विभागाने घेतला आहे का आणि ती खतं कधी उपलब्ध होतील हा आम्ही प्रश्न या ठिकाणी मांडलेला आहे. येत्या 8 दिवसात जर ही खतं उपलब्ध नाही झाली तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आपल्या स्टाईलने या पुढच्या 8 दिवसात आंदोलन छेडल्याशिवाय राहणार नाही. कारण 8 दिवसानंतर जर खत मिळालं शेतकऱ्यांना तर त्याचा काही उपयोग राहणार नाही. त्यामुळे ह्या संदर्भातल्या बैठका घेणं खरं म्हणजे पालकमंत्री नितेश राणे यांची जबाबदारी होती. मे महिन्यातच ही बैठक घेऊन सिंधुदुर्गमध्ये खतांचा, कारण मागच्या वर्षी पण आम्ही हा प्रश्न उपस्थित केला होता की बोगस खतं विकली जातात आणि त्यामुळे खतांचा तुटवडा जो आहे तो आर्टिफिशियल केला जातो आणि मुद्दामून खासगी विक्रेत्यांना याला संधी दिली जाते. त्यामुळे ह्याचा आढावा पालकमंत्र्यांनी घेणं खूप गरजेचा होता आणि तो आढावा न घेतल्यामुळे आज हा तुटवडा झालेला आहे. फक्त ठेकेदारीसाठी म्हणजे रस्ते ठेकेदार आहेत त्यांचे आढावे, PWDचे आढावे घेतले जातात, पण शेतकऱ्यांचे जो तुटवडा आहे खताचा त्याच्यासाठी आढावे कुठच्याही घेतले जात नाहीत. त्यामुळे फक्त हे पालकमंत्री रस्त्याचे ठेकेदारांसाठी झोकले आहेत का हा खरा म्हणजे प्रश्न या ठिकाणी निर्माण होतोय. त्यामुळे येत्या काळात जर हा तुटवडा भरून निघाला नाही असं आम्ही कृषी अधिकाऱ्यांना पण सांगितलेलं आहे. आज कृषी अधिकारी सुद्धा या दालनामध्ये उपस्थित होते, त्यांचे अधिकारी उपस्थित होते, तहसीलदारांना सुद्धा आम्ही निवेदन दिलेलं आहे. ही खतं जर उपलब्ध झाली नाहीत तर येत्या काळात उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना मोठं आंदोलन छेडल्याशिवाय राहणार नाही. खरं म्हणजे हा जो तुटवडा आहे तो पूर्णपणे खासगी विक्रेत्यांसाठी केला जातो. खासगी विक्रेते ह्याच्यामुळे शेतकऱ्यांच्या भरपूर नुकसान होतं. खासगी विक्रेत्यांकडनं त्यांना चढ्या भावाने हे खत घ्यावं लागतं. ते दुप्पट, तिप्पट, चौपट दराने ते खत विक्री केलं जातं आणि ते पण खत बोगस आहे, म्हणजे बोगस या पद्धतीने पण विकलं जातं. त्यामुळे ह्याच्यावरती शेतकऱ्यांवरती खूप मोठा अन्याय या ठिकाणी होतोय. तो अन्याय होता कामा नये याच्यासाठी सर्वांनी काळजी घेणं गरजेचं आहे. माडखोल धवडकीजवळ एका कॉलेज वयीन युवतीचा अपघात झाला. एसटी बसमधून उतरून रस्ता ओलांडताना मागून येणाऱ्या दुसऱ्या एसटीची धडक तिला बसली. यात तिच्या जबड्याला जबर इजा पोहोचली आहे. शर्वरी आरोंदेकर असं तिचं नाव असून ती सध्या कॉलेजमध्ये शिक्षण घेते. आज दुपारच्या सुमारास माडखोल धवडकी स्टॉप येथे ती उतरली असता तिचा अपघात झाला. एसटी बसमधून उतरून रस्ता ओलांडताना मागून येणाऱ्या दुसऱ्या एसटीचा अंदाज न आल्यानं हा अपघात घडल्याची माहिती मिळते. यात त्या युवतीला दुखापत झाली. उपस्थित ग्रामस्थांनी तिला तात्काळ सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालयात दाखल केलं. सध्या तिच्यावरती रुग्णालयात उपचार सुरू आहेत. मी स्वागत करतोय. आज एका वेगळ्या विषयाच्या अनुषंगानं आपल्याला सर्वांना मी निमंत्रित केलंय. काही दिवसापूर्वी राज्याचे अन्न नागरी पुरवठा मंत्री आणि अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेचे संस्थापक अध्यक्ष छगनरावजी भुजबळ यांनी आम्हाला आमंत्रित केलं होतं की ओबीसी आणि अन्य आरक्षित समाजाच्या हितासाठी काम करत असताना या विषयात आज महाराष्ट्रात जर अग्रेसर काम करणारा नेता म्हणून कोणाचं नाव घ्यायचं असेल तर ते छगनराव भुजबळ साहेबांचं घेतलं जातं. आणि त्यामुळे ती चळवळ पुढे नेण्यासाठी त्यांनी
आपल्या समता परिषदेच्या माध्यमातून काम करण्यासाठी माझ्यावर रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या 2 जिल्ह्याच्या समन्वय पदाची जबाबदारी दिली. त्याबद्दल मी त्यांचं सर्वप्रथम अत्यंत ऋणी आहे की एका ज्येष्ठ नेत्याने ओबीसी कल्याणासाठी काम करण्याची मला संधी दिली. मित्र, भुजबळ साहेबांनी ही 1992 साली 1/11/1992 साली अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेची स्थापना केली आणि 7 जुलै 93 रोजी समता परिषदेच्या माध्यमातून ओबीसींच्या हितासाठी पहिला मेळावा घेतला आणि त्याला जवळजवळ 2 लाखापेक्षा जास्त ओबीसी समाजाच्या लोकांनी उपस्थित राहून पाठिंबा दर्शविला. या सभेला अध्यक्ष शरद पवार होते. केंद्रीय समाज कल्याण मंत्री सीताराम केसरी उपस्थित होते. महाराष्ट्राचे तत्कालीन समाज कल्याण मंत्री रामदास आठवले सुद्धा उपस्थित होते. शिवाजीराव शेडगे, मधुकरराव पिचड ही जी मंडळी सगळी ओबीसी आणि आरक्षित समाजाचे काम करणारे सर्व मान्यवर त्या ठिकाणी उपस्थित होते. आणि त्या सभेमध्ये सर्वप्रथम महाराष्ट्रात मंडल आयोग लागू करावा असा ठराव संमत झाला आणि महाराष्ट्रात मंडल आयोगाची अंमलबजावणी करण्यासाठीची पहिली ठिणगी पडली ती त्या ठिकाणी पडली. आणि बरोबर 1994 साली महाराष्ट्रात मंडल आयोग लागू करण्यात आला. तत्कालीन नेते शरदराव पवार साहेबांनी महाराष्ट्रात मंडल आयोग लागू केला. त्यावेळी ते मुख्यमंत्री होते. त्यानंतर आनंद मेळावा झाला. त्या ठिकाणी त्यांचं आभार सुद्धा व्यक्त करण्यात आले. त्यानंतर समता परिषदेच्या माध्यमातून मराठवाडा विद्यापीठाच्या नामांतराचा प्रश्न घेतला. त्याही ठिकाणी नामांतर महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या नावानं त्याचं नामांतरण झालं. आणि सातत्यानं भुजबळ साहेबांच्या नेतृत्वाखाली समता परिषद ही फक्त राज्यातच नाही तर देशात पुढे पुढे निघाली. 2005 साली रामलीला मैदान दिल्लीमध्ये मेळावा घेण्यात आला आणि या मेळाव्यामध्ये केंद्रीय शिक्षण संस्थांमध्ये ओबीसीना आरक्षण मिळावं असा ठराव संमत झाला आणि त्याची अंमलबजावणी झाली. आणि या मेळाव्याला जवळजवळ देशभरातील 5 लाख ओबीसीची उपस्थिती होती. त्यानंतर बिहारमध्ये 2006 साली मेळावा घेण्यात आला. त्याला जवळजवळ 7 लाखांची उपस्थिती होते. राजस्थान जयपूरमध्ये सुद्धा घेण्यात आला. त्याला 2 लाख होते. गोव्यामध्ये 60,000 होते. आणि अशा प्रकारे ओबीसींचं जाळं या ठिकाणी निर्माण झालं. आणि भुजबळ साहेब सातत्यानं ओबीसीचं काम करत असताना ज्यावेळी जरांगेंचं मराठा आरक्षणासाठीचं जे वादळ निर्माण झालं त्यावेळी जरांगेंच्या भूमिकेला कुठेही छेद न देता मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे याचा पुनरुच्चार भुजबळ साहेबांनी करताना एकच सांगितलं, हे आरक्षण ओबीसी समाजाच्या कोट्यातून दिलं जाऊ नये, त्यांना स्वतंत्र दिलं जावं अशा प्रकारचा आवाज उठवून त्याने ओबीसींचं हित राखलं. आणि या समता परिषदेच्या माध्यमातून काम करताना
ओबीसी समाजाला आणि आरक्षित समाजाला न्याय देण्याचं त्यांनी काम केलं आणि म्हणून त्या सगळ्या प्रेरित होऊन त्यांनी दिलेली जबाबदारी स्वीकारली. मित्र, यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे की बऱ्याच वेळा ओबीसी आंदोलन आणि ओबीसीची चळवळ ओबीसी साठी काम करते, परंतु महाज्योतीच्या माध्यमातून या ठिकाणी कोणतंही काम चालू होत नाही आहे. आम्ही उपकेंद्र चालू करावं महाज्योतीचं, यासाठी प्रयत्नशील आहोत. त्यासाठी रत्नागिरी, कोकणच्या दृष्टीनं रत्नागिरी आम्हाला सोपं पडेल म्हणून आम्ही रत्नागिरीमध्ये ते उपकेंद्र व्हावं या दृष्टीनं आम्ही प्रयत्नशील आहोत. अशा बऱ्याच गोष्टींवर आम्ही चर्चा केली आणि त्या दृष्टीनं पुढे जाण्याचा प्रयत्न या समता माध्यमातून करणार आहोत. आधार योजनेचा सुद्धा लाभ, म्हणजे जी मुलं ज्यांना शासकीय वसतिगृह मिळत नाही त्या मुलांना बाहेर राहावं लागतं, अशा मुलांना आधार योजनेतून लाभ दिला जातो. आजही गेल्या वर्षीपासून आम्ही प्रयत्न करत असताना काही मुलांनी आजही आमच्याकडे तक्रार केल्यात की आम्हाला आता योजनेचा अजून लाभ मिळाला नाही. जवळजवळ 60,000च्या वर वर्षाला तो लाभ मिळतो. त्यामुळे अशा बऱ्याच गोष्टींमध्ये या जिल्ह्यात ओबीसी समाज दबलेला गेलेला आहे. त्या दबलेल्या समाजाचा आवाज बुलंद करण्याचं काम या ठिकाणी समता परिषदेच्या माध्यमातून करण्याची जबाबदारी माझ्यावर दिलेली आहे. यापूर्वी समता परिषदेच्या माध्यमातून फारसं काम या 2 जिल्ह्यात उभं राहिलेलं नाही आहे, त्यामुळे ते एक आव्हान आहे. परंतु प्रत्येक तालुक्यात, प्रत्येक भागात ओबीसीना आधार देण्याचं काम समता परिषदेच्या माध्यमातून आम्हाला करायचं आहे. ज्या ज्या योजना आहेत त्या ठिकाणी न्यायच्या आहेत. या ठिकाणी ओबीसी आर्थिक विकास महामंडळाकडून येणाऱ्या योजना आहेत. त्याचबरोबर शामराव पेजे, जे आपल्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचं आहे, शामराव पेजे ओबीसी वित्त विकास महामंडळ, ही या योजनेकडून आपल्याला बऱ्याच लाभाच्या गोष्टी मिळतात. म्हणजे विशेष करून ओबीसीना 100% व्याज माफीचा आहे. ओबीसी महामंडळाकडून 10 लाखाचं आहे, तर शामराव पेजेकडून त्याची लिमिट ही 15 लाखाची आहे. आणि त्याचे संचालक कालच मला त्या मीटिंगमध्ये भेटले, श्री ठाणेचे डॉक्टर प्रकाश भांगरत. त्यांनी लवकरच जिल्ह्यात येण्याचं कबूल केलेलं आहे की या शामराव पेजे ओबीसी वित्त विकास महामंडळाच्या माध्यमातून सुद्धा ओबीसीना लाभ देण्याचं काम आम्हाला करायचं आहे. महाज्योतीचे माजी संचालक प्राध्यापक गमे नागपूरचे आहेत, त्यांच्याशी पण माझं बोलणं झालं. तेही म्हणाले की रत्नागिरी येथे आपण लवकरच महाज्योतीच्या उपविभाग कार्यालयासाठी बैठक लावूया. आजही जिल्ह्यात ओबीसींसाठी वसतिगृह बांधलं गेलेलं नाही आहे. कित्येक शेकडो कोटीचा निधी अन्य समाजांच्या वसतिगृहासाठी दिला गेलेला आहे, परंतु ओबीसी साठीची जी महामंडळ आहेत त्यांना पुरेसा निधी दिला जात नाही. आकडेवारी सांगायची झाल्यास विद्यार्थ्यांच्या संख्येत बार्टी, सारथी आणि ओबीसी महामंडळ, महाज्योती अशी 3 आहेत. याचा विचार केला तर ओबीसींच्या विद्यार्थ्यांची संख्या ही एकूण लाभार्थींच्या निम्म्यापेक्षा जास्त असते, परंतु लाभ कमी लोकांना मिळतो. आणि याबाबत सुद्धा जिल्ह्यातील अशा ओबीसी विद्यार्थ्यांचा डाटा गोळा करून त्यांना जास्तीत जास्त लाभ मिळवण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. पुन्हा एकदा सांगतोय की समता परिषद ही कोणताही राजकीय पक्ष नाही, राजकीय बंधन नसलेलं एक
सामाजिक चळवळीतली ही समता परिषद आहे आणि माननीय आमचे नेते छगनराव भुजबळ साहेबांनी हे एक आव्हानात्मक जबाबदारी आमच्यावर दिलेली आहे। कालच्या बैठकीत माझ्यासोबत सन्माननीय शैलेश लाड होते, सरफराज नाईक होते, कारण याही समाजात बरेच ओबीसीची मंडळी आहेत ज्यांना लाभ मिळत नाही किंवा काहींना ओबीसीचा दाखला मिळवताना मुश्किल होते। अशा ठिकाणी काम करायचं आहे। या जिल्ह्यात ओबीसी समाज फार मोठा आहे, रत्नागिरीत पण मोठा आहे। येणाऱ्या जनगणनेमध्ये योग्य प्रकारची जनगणना होण्यासाठी सुद्धा ओबीसी समाजाला जागृत करण्याचं काम आम्हाला करायचं आहे। आणि एकंदरीत ओबीसी आरक्षित खरं म्हणजे आम्ही 12 बलुतेदार मधले ओबीसी आहोत। आर्थिक निकषावर आम्हाला मिळालेलं आहे, आर्थिक मागासले पण असल्यामुळे आम्हाला आरक्षण मिळालं आहे। आणि त्यामुळे हे आर्थिक, सामाजिक आणि शैक्षणिक हे मागासले पण दूर करण्यासाठी समता परिषद गेली कित्येक वर्ष सातत्यानं काम करते। त्याचा एक भाग होण्याचं भाग्य आज मला लाभलं आणि ती जबाबदारी आम्ही स्वीकारली। लवकरच या जिल्ह्यात सर्व तालुक्यामध्ये फिरून एक यंत्रणा समता परिषदेची उभी केली जाईल। या ठिकाणी मला आमच्या समता परिषदेचे कार्याध्यक्ष बापू भुजबळ साहेब यांनी फोन करून सांगितलं, त्याविषयी ते स्वतः उपस्थित होतेच, परंतु त्यांनी सर्वतोपरी सहकार्य करण्याचं आश्वासन दिलं आहे। या भागाचे उपाध्यक्ष शिवाजीराव कर्डिले यांनी सहकार्य करण्याचं आश्वासन दिलं आहे। समीर भुजबळ आहेत, पंकज भुजबळ आहेत, अन्य मान्यवर गमे आहेत, ही सर्व मंडळी निश्चित या भागाच्या ओबीसींच्या या समस्या सोडवण्यासाठी मदत करतील आणि त्यामुळे भविष्यात एक ओबीसीसाठी आधार वाटणारं काम समता परिषदेच्या माध्यमातून करण्याचं आम्ही ठरवलंय आणि त्या दृष्टीनं काही दिवसातच त्याची बांधणी होईल आणि चतुर्थी किंवा चतुर्थीच्या नंतर सन्माननीय भुजबळ साहेबांचा या ठिकाणी आणण्याचा आमचा प्रयत्न राहील की जेणेकरून अजूनही ओबीसी समाजातली असलेली मनगळ दूर करण्याचं काम त्या माध्यमातून होईल आणि त्यासाठी आम्ही भुजबळ साहेबांनी दिलेली जबाबदारी स्वीकारलेली आहे आणि या कामी आपलंही सहकार्य आम्हाला लाभावं अशी आपल्याला नम्र विनंती आहे। कोलवाळ पोलिसांनी मध्यवर्ती कारागृहात गांजा पोहोचवण्याचा प्रयत्न करणाऱ्या चौघांच्या टोळीचा पर्दाफाश केला आहे। अटक करण्यात आलेल्यांमध्ये 3 युवक आणि एका अल्पवयीन मुलाचाही समावेश आहे। आरोपींनी 14 जूनला पहाटेच्या सुमारास कारागृहाच्या भिंतीवरून गांजाची 7 पॅकेट्स चेंडूच्या आकारात गुंडाळून आत फेकली होती। ही पॅकेट्स तुरुंगातील कैद्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी फेकण्यात आल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे। तांत्रिक तपासातून आरोपींची ओळख पटवण्यात पोलिसांना यश आलंय। अटक करण्यात आलेल्यांमध्ये गौतम तलवार, सॅम्युअल पुजारी आणि जाफर मुल्ला या तिघांचा समावेश आहे। चौथा आरोपी अल्पवयीन असल्यानं त्याला बाल न्याय मंडळासमोर हजर करण्यात आलं असून पालकांच्या ताब्यात देण्यात आलंय। त्याला 26 जून रोजी पुन्हा हजर राहण्याचे आदेश देण्यात आले आहेत। या टोळीने 14 जूनच्या पहाटेच्या सुमारास गांजाचे पॅकेट तुरुंगाच्या भिंतीतून आत फेकले होते। हे पॅकेट एका विशिष्ट कैद्याला पोहोचवण्याचा उद्देश होता असा पोलिसांचा प्राथमिक अंदाज आहे। या प्रकरणाचा तपास सुरू असून आणखी आरोपींचा शोध घेतला जात आहे। ही कारवाई उत्तर गोवा पोलीस अधीक्षक राहुल गुप्ता, म्हापशाचे पोलीस उपअधीक्षक विल्सन डिसोजा यांच्या मार्गदर्शनाखाली आणि कोलवाळ पोलीस निरीक्षक संजित कांदोळकर यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आली। कोलवाळ पोलिसांनी आज सकाळी बुधवार सकाळी 4 जणांक अरेस्ट केले। भितरले एक भितरलो मायनर आणि बाकीचे मेजर 3 जण हे मेजर आसले। कोलवाळ पुलिसांक सेंट्रल जेल आहा त्यांच्यांनी कंप्लेंट दिल्ली की त्यांची जी फाटली प्रोडक्शन हॉल भिंत आहा ते भिंती वचून 4 जण भुरगे गांजाचे बॉल करून ते वचून उडोवन ते सप्लाय करताले आणि ह्या उपरांत कंप्लेंट दिल्या उपरांत कोलवाळ पुलिसांनी इन्व्हेस्टिगेशन केल्यानंतर CCTVचे तांकां ते 4 जण ते गांजा सप्लाय करतात हे कळ्ळें आणि त्या उपरांत कोलवाळ पुलिसांनी आज सकाळी त्या 4 जणांक अरेस्ट केले आणि ही जी इन्सिडंट हो जाला हो 14 जूनाक जाल्लो।
ते उपरांत आयज जेन्ना कोलवा पुलिसांनी तांकां सकाळीं अरेस्ट केल्या उपरांत आयज म्हापसा कोर्टान तांकां रिमांडाक उबे केले. त्या उपरांत म्हापसा कोर्टान तांकां 5 दिसांचो रिमांड दिला. फुडलें इन्व्हेस्टिगेशन आहा ते कोलवा पुलीस करतात. सावंतवाडी तालुक्यातील आरोंदा कस्टम ऑफिस समोर विद्युत खांबाला चिकटून बैलाचा मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. ही घटना आज सकाळी नागरिकांच्या निदर्शनास आली. ऐन शेती हंगामात बैल गमावल्यानं शेतकरी रेडकर यांचं मोठं नुकसान झालं आहे. सावंतवाडी तालुक्यातील आरोंदा कस्टम ऑफिस समोर विद्युत खांबाला चिकटून बैलाचा मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. ही घटना आज सकाळी नागरिकांच्या निदर्शनास आली. ऐन शेती हंगामात बैल गमावल्यानं शेतकरी रेडकर यांचं मोठं नुकसान झालंय. शेतामध्ये असणाऱ्या विद्युत पोलला चिकटून ही घटना घडली. महावितरणच्या भोंगळ कारभारामुळे मुक्या जनावरानं नाहक आपला जीव गमावला. सुदैवानं मनुष्यहानी टळली असली तरी ऐन शेतीच्या हंगामात शेतकरी हनुमंत रेडकर यांनी आपला बैल गमावलाय. त्यामुळे मोठं आर्थिक नुकसान झालंय. महावितरणच्या या भोंगळ कारभाराविरोधात नागरिकांनी संताप व्यक्त केला. यावेळी आरोंदा सरपंच सायली साळगावकर यांनी घटनास्थळी दाखल होत पाहणी केली. कृषी अधिकाऱ्यांना पंचनाम्यासाठी बोलावल्याची माहिती दिली. यावेळी सामाजिक कार्यकर्ते हेमंत नाईक उपस्थित होते. महाराष्ट्र शासनाचा शिक्षण विभाग चालवत असलेली 11वी प्रवेश प्रक्रिया अत्यंत त्रासदायक आहे. ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया राबवल्यानं विशेषतः ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना प्रवेशापासून वंचित राहावं लागत आहे. शासनाचा प्रशासनावरती वचक नसल्यामुळे महायुती सरकारच्या शिक्षण विभागानं 11वीच्या विद्यार्थ्यांना चांगलं शिक्षण देण्यापेक्षा चांगल्या सुविधा देण्याऐवजी मानसिक आर्थिक त्रास देण्याचा जणू विडाच उचलला आहे, असा आरोप उबाटा शिवसेना कणकवली विधानसभा प्रमुख सतीश सावंत यांनी केला आहे. आजची पत्रकार परिषद ही 11वीची जी आज प्रवेश प्रक्रिया आहे याच्यामध्ये महाराष्ट्र राज्याच्या शिक्षण विभागाने दर्जेदार शिक्षण देण्याऐवजी पालक आणि विद्यार्थ्यांना हेलपाटे मारणे, आर्थिक आणि मानसिक त्रास देण्याची शिक्षा देण्याचं काम महाराष्ट्र राज्याच्या शिक्षण विभागाने चालू केलेलं आहे. 10वीचा रिझल्ट 14 मेला लागलेला आहे. 13 मेला लागलेला आहे. एकंदरीत ही प्रक्रिया चालू होऊन 1 जुलैला कॉलेज चालू होईल अशी साधारण विद्यार्थी आणि पालकांची अपेक्षा होती. आणि ह्या प्रवेश प्रक्रियेसाठी कॉलेजचं रजिस्ट्रेशन हे रिझल्ट लागण्याच्या पूर्वी झालं. 10 मे 2025ला झालं. म्हणजे कॉलेजचं रजिस्ट्रेशन जे आहे ते झालं. ह्या प्रवेश प्रक्रियेची 3 वेगवेगळ्या प्रकारची परिपत्रकं काढत गेले. म्हणजे कुठेही शिक्षण विभागाचं धोरण यावेळी 11वीचं ॲडमिशन कसं करावं हे त्यांचं कधी सुसंगत ठरलेलं नाही आहे. ज्या पद्धतीने मेडिकल किंवा इंजिनिअरिंग कॉलेजला जी प्रवेश प्रक्रिया होत्या त्याच पद्धतीने 11वीची प्रवेश प्रक्रियेला पालकांना आणि विद्यार्थ्यांना त्रास देण्याचं काम आज या शिक्षण विभागाने केलेलं आहे. आणि याच्यामध्ये करत असतेवेळी ऑनलाईनबद्दल कोणाचा विरोध नाही आहे, पण ऑनलाईनसाठी ग्रामीण भागामध्ये, कारण 10वीचे विद्यार्थी, कारण 11वी 12वी आहे, ग्रामीण भागातले विद्यार्थी ग्रामीण भागामध्ये कुठेही नेट प्रभावीपणे नाही आहे. आणि अशा याला आज विद्यार्थ्यांना, ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना सामोरे जावं लागत आहे. एकंदरीत सगळ्या विभागाचे, म्हणजे 10वी तुमचं ICIC बोर्ड असेल, CBSE असेल, आणि ही जी राज्याची जी बोर्ड आहे, एकूण 15,20,000 विद्यार्थी पास झाले. 15,20,000 विद्यार्थी, त्यापैकी 12,05,000 विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन केलं आहे आणि 3,15,000 विद्यार्थ्यांनी अद्यापही नोंदणी नाही आहे. आणि ह्याच्यासाठी आता ज्या काही त्यांच्या प्रवेश फेऱ्या होणार आहेत डिक्लेअर, त्याच्यामध्ये त्यांनी राहिलेल्या मुलांनी करावं. म्हणजे ह्याच्यामध्ये सुद्धा कोण चांगले मार्क पडलेले असतील, काय असेल, ही मुलं भविष्यात वंचित राहणार आहे. पूर्वीची जी प्रक्रिया होती ही ज्या ठिकाणी, कारण ज्युनियर कॉलेज हे माध्यमिक शाळांना अटॅच आहे, म्हणजे पूर्वी त्या माध्यमिक शाळेतली मुलं ही त्या ज्युनियर कॉलेजमध्ये जात होती. आता यामध्ये फक्त इन हाऊस कोटा, म्हणजे त्या
ज्या ठिकाणी ज्युनियर कॉलेज आहे तिथल्या हायस्कूलला कोटा फक्त 10% ठेवलेला आहे. 10% म्हणजे बाकीची 90% मुलं त्यातली जी असतील त्यांनी त्या ह्याच्यामध्ये इतर गोष्टीत जायचं आहे. आणि ह्याच्यामध्ये नॉन क्रिमिलियर जे OBC, SC, MT, VJ ह्यांच्यासाठी जी अट घातली आहे ह्याची विद्यार्थ्यांमध्ये जनजागृती ह्या शिक्षण विभागाने केली नाही किंवा शिक्षण विभागाच्या अधिकाऱ्यांना सुद्धा ह्या संदर्भात परिपूर्ण माहिती नाही. म्हणजे आज नॉन क्रिमिलियर सर्टिफिकेट जर आरक्षित विद्यार्थ्यांकडे नसेल तर त्यांना त्या ठिकाणी ओपन कोट्यातनं त्यांना त्या ठिकाणी ॲडमिशन मिळेल. म्हणजे ओपन कोट्यातल्या विद्यार्थ्यांवर सुद्धा आज या ठिकाणी अन्याय ह्या शासनाच्या धोरणामुळे त्यांच्यावरती अन्याय होणार आहे. आणि म्हणून ह्या संदर्भात सुद्धा त्यांनी निर्णय घेणं आवश्यक आहे. कारण नॉन क्रिमिलियर बरीचशी जी शाळा आहे त्याच्यामध्ये अनुदानित आहेत, काही औषधं अनुदानित आहे. ह्या ठिकाणी काय जी आहे याच्यामध्ये इंजिनिअरिंग कॉलेजसारखी फी नाही आहे. पूर्वी नॉन क्रिमिलियर सर्टिफिकेट नव्हतं, ह्यावेळी त्यांनी ते घातलेलं आहे. त्याच्यानंतर पूर्वी इन हाऊस म्हणजे ज्या शाळेमध्ये हायस्कूलला जोडून कॉलेज होतं त्यांना सर्वांना ॲडमिशन मिळत होतं. आता याच्यामध्ये जी ग्रामीण भागातली जी ज्युनियर कॉलेज आहेत आणि ह्याच्यामध्ये शहरातल्यानी जर एखाद्या ग्रामीण भागातल्या ह्याच्यामध्ये जर ॲप्लिकेशन ऑनलाईन केलेलं असेल तर त्यांना निश्चित शहरातल्यांना ॲडमिशन मिळणार. पण ग्रामीण भागातली मुलं, डोंगराळ भागातली जी मुलं आहेत त्यांना जर ॲडमिशन जवळच्या कॉलेजऐवजी जर लांबच्या कॉलेजमध्ये मिळालं तर हा त्यांच्या आईवडिलांना खर्च परवडणारा नाही आहे. मुळात जे आज सांगतायत की शासन मुलींना मोफत शिक्षण आहे, कुठेही असलेल्या ठिकाणी हॉस्टेलची सुविधा नाही आहे. मेडिकल कॉलेज किंवा इंजिनिअरिंग कॉलेजला हॉस्टेलच्या सुविधा आहेत, पण कुठच्याही ह्या जिल्ह्यामध्ये असेल किंवा राज्यामध्ये ज्युनियर कॉलेजना हॉस्टेलची सोय नाही आहे. आणि अशा पद्धतीने आज जी ऑनलाईनचं तुम्ही केलं आहे आणि याच्यामध्ये जी डोंगराळ भागातल्या मुलांना उद्या देवगडला मिळालं किंवा मालवणला मिळालं तर त्यांना त्या ठिकाणी नाव असलेल्या पालकांना त्याचा भुर्दंड बसणार आहे. याच्यामध्ये संस्थेच्या प्रशासनाला त्यामध्ये वेठीस धरलं जात आहे. आणि ही प्रक्रिया ऑगस्ट अखेरपर्यंत चालणार आहे. म्हणजे ऑगस्ट एंडिंगला जर ही कॉलेज चालू झाली त्याच्यानंतर गणपती, दिवाळी म्हणजे पहिलं सेमिस्टर यांचं कधी पूर्ण होणार. त्याच्यानंतर 11वी होऊन 12वी काही कॉलेजेस लवकर चालू करतात. उद्या JEE असेल, नीट असेल, CETला कशा पद्धतीने मुलंही सामोरे जाणार. एकंदरीत शासकीय पातळीवरती शासनामध्ये सुसंगत किंवा प्रशासनावरती वचक नसल्यामुळे महाराष्ट्र राज्याच्या महायुतीच्या शिक्षण विभागाने 10वीच्या विद्यार्थ्यांना 11वीमध्ये चांगलं शिक्षण देण्यापेक्षा त्यांना चांगल्या पद्धतीने सुविधा देण्याऐवजी हेलपाटे मारणं, मानसिक त्रास देणं आणि आर्थिक त्रास देणं अशा प्रकारची शिक्षा महाराष्ट्र राज्याच्या शिक्षण विभागाने देण्याचं विडा ह्या सरकारने उचललेला आहे. आणि म्हणून आजच आम्ही उपसंचालक जे आहेत महेश चौटे आणि शिक्षण मंत्र्यांना ह्या संदर्भात आजच आम्ही पत्र पाठवतो आहे की ह्याच्यामध्ये तुमच्या असलेल्या प्रवेश प्रक्रियेमध्ये बदल झाला पाहिजे आणि संस्थेचा इंटेक त्या ग्रामीण त्या हायस्कूलला जोडलेल्या ज्युनियर कॉलेजमधील सर्व मुलांना त्याच ठिकाणी ॲडमिशन मिळालं पाहिजे, त्याच ज्युनियर कॉलेजला. आणि त्यासाठी जर खासदार नारायण राणे, पालकमंत्री नितेश राणे, आमदार दीपक केसरकर, आमदार निलेश राणे हे अर्थमंत्री अजित पवारांसमोर परखडपणे बोलू शकत नाहीत. म्हणूनच सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी जिल्ह्यासाठी महत्त्वाकांक्षी असलेली सिंधुरत्न योजना बंद झाली आहे. राणे केसरकर यांनी हिंमत असेल तर अजित पवार यांच्या समोर बसून सिंधुरत्न योजना सुरू करून दाखवावी असं आव्हान माजी आमदार वैभव नाईक यांनी दिलं आहे. शिवसेना भाजपचं तात्कालीन सरकार आल्यानंतर माननीय दीपक केसरकर, विनायक राऊत आणि मी ही सिंधुरत्न ही योजना बांधा ते चांदा ही योजना दीपक केसरकरांच्या पुढाकारानं त्यावेळी आम्ही मंत्री महोदय अर्थमंत्री त्यांच्याकडे मागणी केली आणि अर्थमंत्र्यांनी त्यामध्ये चांदा म्हणजे चंद्रपूर हा जिल्हा घेण्याचं सांगितलं आणि ह्या योजना त्यावेळी मंजूर झाली. आणि 2019 मध्ये
जेव्हा महाविकास आघाडीचं सरकार आलं तेव्हा अजित पवारांनी ही तडकाफडकी योजना ही बंद केली आणि ही योजना चांगली आहे योजना म्हणून सांगितली. आणि नंतर विनायक राऊत, मी उद्धव बाळासाहेब ठाकरेंकडे गेलो आणि त्याला सांगितलं की ही योजना बांधा ते चांदा योजने ही चांगली योजना आहे. ही राऊतसाहेबांच्या पुढाकारानंतर रत्नागिरी हा जिल्हा त्या योजनेमध्ये आला आणि रत्नसिंधू योजना झाली. या बैठकीच्या पहिल्या बैठकीमध्ये अजित पवार यांनी उद्धवजींच्या समोर सांगितलं की ही योजना दिली तर सगळ्या जिल्ह्यात योजना करा, एका जिल्ह्यासाठी कशी देता येईल. मग तेव्हा मी अजित पवारांना त्या बैठकीमध्ये दीपक केसरकर सुद्धा होते, विनायक राऊत साहेब सुद्धा होते आणि उदय सामंत पालकमंत्री होते. मी सांगितलं की सगळ्या योजना बारामतीत घेतात तेव्हा एकट्या बारामतीला योजना होतात तेव्हा इतर जिल्ह्यांचं लक्ष तुमच्याकडे कसं नसतो. 120 कोटीचं एसटी महामंडळ एसटीचं वर्कशॉप हे फक्त बारामती तालुक्यासाठी केलंय आणि त्यानंतर उद्धवजींनी यामध्ये हस्तक्षेप करून ही योजना झालीच पाहिजे म्हणून सांगितलं आणि त्यावेळी योजनेसाठी 300 कोटी रुपये मंजूर करण्यात आले. खरं तर ती योजना नंतर दुर्दैवाने आमचं सरकारस्तरीय योजना सुरू झाली, त्याचा लाभ सुरू झाला. दुर्दैवाने गेल्या 2 वर्षामध्ये या योजनेसाठी थोडे तरी पैसे आले. आज दशावतारी कलाकारांना असून देत, MSCBचे अनेक प्रश्न असून देत, आज ह्याचा हाऊस असून देत, पर्यटकांसाठी सुविधा केंद्र असून देत किंवा पर्यटकांसाठी असून देत, असे हजारो अर्ज लोकांना याचा फायदा झाला. परंतु हजारो अर्ज सुद्धा त्यावेळी विधानसभेच्या निवडणुकीमध्ये ही योजना आम्हीच आणली असं जाहीर करत होते आणि आज ही योजना आता बंद झाली आहेत आणि ज्या लोकांनी अर्ज केले आहेत त्या लोकांचं काय. माझी नारायण राणे, इथले पालकमंत्री नितेश राणे, दीपक केसरकर आणि आमदार निलेश राणे यांना आव्हान आहे, तुमच्यात जर हिंमत असेल, खरं तर ही योजना मार्चमध्येच बंद झाली आहे, पण तुमच्यात जर हिंमत असेल आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या लोकांना तुम्ही तोंड दाखवण्याची तुमची जर पात्रता असेल तर ही योजना येणाऱ्या जूनच्या अधिवेशनामध्ये तुम्ही त्या योजनेसाठी पैसे मंजूर करा. नुसतं एखादं काम करायचं, टेंडरमध्ये पैसे अधिकाऱ्यांनी आपण संगमत करून घ्यायचे आणि जर तुमच्यात हिंमत नसेल, तुम्ही महाराष्ट्राचं नेतृत्व करताय म्हणून सांगताय तर अजित पवारांच्या बैठकीत तुम्ही बोलू शकत नाहीत आणि म्हणूनच ही योजना बंद झाली. खरं योजना बंदच होता कामा नये होती. योजनेचं स्वरूप अनेक वर्ष चालू राहिलं पाहिजे होतं. योजनेचं अजूनही अनेक प्रस्ताव प्रलंबित आहेत. असं असताना जे निवडणुकीमध्ये श्रेय घेण्यासाठी धावत होते, मच्छीमारांना किंवा अनेक लोकांना आमिष दिली, ते आज कुठे आहेत. म्हणून या सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या पदाधिकाऱ्यांना खरं जर सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या मतदारांना तोंड दाखवायचं असेल, जनतेला तोंड दाखवायचं तर तुम्ही अजित पवारांविरुद्ध बोलण्याची हिंमत दाखवा आणि तुमच्यात हिंमत असेल तर जुलैमध्ये ही योजना सुरू करून तुम्ही दाखवा. ही सिंधू रत्न योजना ही बंद होते, इथल्या राज्यकर्त्यांचं अपयश म्हणायचं नाही. ह्या राज्यकर्ते हे अजित पवार समोर बोलू शकत नाहीत म्हणून ही योजना बंद होते. अजित पवारांच्या समोर आम्ही बोललो, हे दीपक केसरकर सुद्धा साक्षीदार आहेत. अजित पवारांना आम्ही सांगितलं की योजना जर तुमच्या बारामतीत एखादी योजना सुरू होते तर आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात झाली पाहिजे आणि सुदैवाने त्यावेळी उद्धवजी ठाकरे मुख्यमंत्री असल्यामुळे ह्या योजनेसाठी पुन्हा 500 कोटी मिळालेत. याला आज सत्तेत असलेले दीपक केसरकर आणि उदय सामंत एक साक्षीदार आहेत त्या बैठकीची. आता हे मुदतवाढीसाठी जिल्हाधिकाऱ्यांनी प्रस्ताव जो आहे तो सचिवांकडे सादर करायला पाठवलेला आहे. हो, हे मंत्रीपद झोपलेत की काय. जिल्हाधिकारी जर सचिवांकडे प्रस्ताव पाठवत असतील तर मंत्री आणि हे सगळे लोकप्रतिनिधी झोपलेत की काय असा प्रश्न आहे. जर सुरू नाही झाली तर पुढे आपली काय होईल. नाही, सुरू नाही झाली तर लोकांनी भूमिका व्यक्त केली पाहिजे. ज्या लोकांनी अर्ज भरलेत ना त्यांनी त्यांच्याकडे गेलं पाहिजे. कारण विरोधी पक्षाने एखादी भूमिका घेतली तर विरोधी पक्षाच्या घरावर येण्याचं आव्हान हे राणे सांगतायत की एखाद्या भूमिका मांडली तर आम्ही पहिले तुमच्या घरात आम्ही तुमच्या घरावर येऊ, आम्ही तुम्हाला ते धमकी देऊ. त्यामुळे जनतेने याचा विचार केला पाहिजे आणि जनतेने त्यांना जाब विचारला पाहिजे. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. हिंमत असेल तर सिंधुरत्न योजना सुरू करून दाखवा, वैभव नाईकांचं राणे केसरकरांना आव्हान. मालवणात वीज वाहिन्यांचं काम बोगस, दत्ता सामंत यांचा आरोप. आणि 11वी प्रवेश प्रक्रियेचा पालक विद्यार्थ्यांना त्रास, सतीश सावंत यांची टीका. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. बातमीपत्रात वेळ झाली ते थांबण्याची. पाहत राहा बदलत्या कोकणचा बुलंद आवाज. कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह. धन्यवाद.